शेयर कर स्क्रीन शेयर चा ऑप्शनच येत नाही इथे सर, झूम मध्ये आहे ते ऑप्शन, झूमच्या विंडो मध्ये खाली आहे, ग्रीन कलरचं बटन आहे. गॉट इट. हॅलो. यस यस यस. सो सुरू करू. सॉरी फॉर द डिले. यस. नाही नाही, नो प्रॉब्लेम सर. शॅल वी स्टार्ट सर? या या. आय डॉक्टर शुभदा जोशी, जीपीएस सेक्रेटरी, वेलकम यू ऑल इन अनदर ग्रेट लेक्चर बाय आवर ग्रेट फॅमिली स्पीकर सर. फर्स्ट ऑफ ऑल अ ग्रेट थँक्स टू पुजारी सर, बिकॉज सर वॉज इन इमर्जन्सी अँड जस्ट नाऊ वी शेअर दॅट पिक्चर. सर हॅड रिमूव्ह द टू फॉरेन बॉडीज आफ्टर कम्प्लिटिंग ऑफ दिस टू इमर्जन्सी सर्जरीज. सर इज देअर फॉर द लेक्चर. सो वन्स अगेन थँक्स टू यू सर अँड हॅट्स ऑफ टू यू. बिफोर वी प्रोसीड आय रिक्वेस्ट प्रेसिडेंट डॉक्टर शिवाजी कोल्हे सर टू से फ्यू वर्ड्स. ओव्हर टू यू कोल्हे सर. आजचं जे लेक्चर डिले झालं त्याबद्दल मी जीपीएच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. ऍक्च्युअली सरांना एक इमर्जन्सी असल्यामुळे आपल्याला हे लेक्चर थोडस पोस्टपोन करावं लागलं. वेळ त्यावेळेस आपण एक पर्यंत लेक्चर घेतो आहोत. सर्वांचं पत्रातलं स्वागत. सर नेहमीच शिकवण्यासाठी उत्सुक असतात. आज आपण सगळे जमले आहोत तर सगळ्यांचं स्वागत आणि आपण लेक्चर लवकरच चालतो. थँक्यू सर. Actually, constipation is a very common and very chronic problem, and patient always comes with many trials and errors. So what is the right directions, right kind of medication? So for that, sir is there to guide us. To introduce sir, we have a very senior GPA family member, Dr. Meena Parekh madam. Dr. Meena Parekh is a homeopathic consultant practicing in Karvenagar since 34 years, and she was a past president of KNDA. So to further proceed, I request Dr. Meena Parekh madam, over to you. Good afternoon. Thanks Shuddha for introduction. Good afternoon everyone, and welcome to Dr. Pooja Rajendra Pujari sir for this GPA afternoon circle program, afternoon study circle, and thanks to GPA for giving me opportunity to chair this session. Friends, Dr. Pujari sir, as we all know, is a renowned and leading gastroenterologist in Pune. He is MBBS, MD in medicine, MRCP. He did his DCH and did his specialty in gastroenterology. Dr. Pujari sir has experience of 19 years and has been practicing as a gastrointestinal endoscopist in Pune since 2007. He is honorary consultant in Department of Gastroenterology at Dinanath Mangeshkar Hospital, and he is also attached to Galaxy Care Hospital. As we all know, he is also good singer, and last time he sang two songs in our cultural program, and in future also he will cooperate with us. Pujari sir will elaborate his lecture on topic approach to constipation. Constipation is very common in our GP practice, but it's very difficult to treat. And we have patients of constipation from childhood age to up to old age. And in this pandemic, all peoples are stuck at home and everyone's lifestyle is changed. So nowadays we are getting more and more patients of constipation, and in future also we will get more patients to deal with this. And for this, we have a very eminent speaker, Dr. Pujari sir, to guide us. Welcome, Dr. Pujari sir, and over to you, Dr. Pujari. Thank you so much for the kind introduction. So, first of all, my apologies for the delay. I had to deal with two back-to-back emergencies. I needed to remove one 10 rupees coin and one ring. अंगठी दिली होती एक 5 वर्षाची मुलगी आणि एक 7 वर्षाची मुलगी. सो दोन्ही अंगठी आणि कॉइन जे एक सिल्वर होतं आणि एक मेटल होतं ते आता गोल्ड झालंय, कारण सगळे बिल झाल्यानंतर त्यांना ते आता इट हॅज कम टू अ गोल्ड रिंग अँड गोल्ड कॉइन. एनिवे तर ऑलरेडी सर्क्युलेटेड दॅट पिक्चर. ओके, थँक्यू सो मच. तर आजचा माझा द टॉपिक ऑफ टुडेज डिस्कशन इज कॉन्स्टिपेशन.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे इज अ व्हेरी कॉमन डिसऑर्डर बट मोस्ट निग्लेक्टेड डिसऑर्डर. आपल्याकडे पेशंट येतो कॉन्स्टिपेशननी, आपण म्हणतो काय घेताय, मी चूर्ण घेतोय कंटिन्यू कर, मी भस्म घेतोय कंटिन्यू कर, मी पावडर घेतोय कंटिन्यू कर. वी डोंट ट्राय टू टेक हिस्ट्री किंवा वी डोंट ट्राय टू गेट इन टू दी डिटेल्स ऑफ द कॉन्स्टिपेशन. पेशंटचा व्हॉट इज द कॉज ऑफ हिज कॉन्स्टिपेशन, स्लो मोशन स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन आहे का, डिफिकल्टी डिसऑर्डर आहे, वी डोंट गो इन टू डिटेल्स ऑफ दॅट. अँड त्याच्यामुळे पेशंट एंड्स अप इन टेकिंग एन नंबर ऑफ पावडर्स अँड पावडर्स अँड पावडर्स आणि परत पेशंटला काहीही रिलीफ मिळत नाही. अँड इट इज वन ऑफ द मेजर कॉजेस ऑफ डिप्रेशन. वी ऑल नो पिकू पिक्चर तर कम्प्लीट त्याच्यावर होता अमिताभ बच्चनचा. सो देर आर सो मेनी पेशंट्स हु गेट फ्रस्ट्रेटेड इरिटेटेड, दे लूज देअर नॉर्मल डे टू डे ऍक्टिव्हिटीज बिकॉज ऑफ दिस 24 hours bothering disease that is constipation. So I'm just going to touch upon various aspects of constipation, what are the causes, how to approach and how to treat this disorder. So as Dr. Meena Parekh has already introduced, you know the prevalence of constipation is increasing day by day because of changing lifestyle and the dietary pattern. Almost 10 to 35% of the general population is suffering from this disorder. The disorder is more common in elderly people, is more common in women, and those who have decreased physical activity or those who engage in sedentary lifestyle. The third, diet which is low in fiber and diet which has less amount of water intake are the two major important factors to have or to add to the complication of the constipation. So as I just discussed, quite prevalent in elderly population, and it's at times very challenging to treat and can have a negative impact on general quality of the life of a patient. And patient's ek sentence asta ki doctor I am constipated, doctor mala baddha koshtata hai kiwa doctor maza kotha jad hai, evadas patient's a prashna asto. But we'll have to dig in keep on asking him so that we can get more and more information of the disorder that will help us in treating this condition. So what are the ROME 3? ROME 3 is a wide based committee and that sets a criteria for defining constipation. So patient should have two of this: what, straining during constipation, so straining during passing a motion or defecation, passing of hard or lumpy stools, sensation of incomplete evacuation, sensation of anorectal blockage. Mhanje patient mhanto ki mala toilet chi bhavna hoti hai, टॉयलेट आल्यासारखं वाटतंय पण टॉयलेटमध्ये बसल्यानंतर बाहेर येत नाही. सो दॅट्स अ सेन्सेशन ऑफ एनोरेक्टल ब्लॉकेज. हिस्ट्री ऑफ डिजिटल और मॅन्युअल फिकल इव्हॅक्युएशन. इफ यू आस्क दिस हिस्ट्री आय एम शुअर 20 to 30% ऑफ द पेशंट्स इज पर्टिक्युलरली पेशंट्स यंगस्टर्स अँड एल्डरली पेशंट्स विल गिव्ह दिस हिस्ट्री. हो मी कधी कधी बोट आत घालतो, आत अडकलेली घाण काढायला लागते मला, त्याच्याशिवाय मला टॉयलेट होत नाही. दिस इज वन ऑफ द व्हेरी कॉमन क्वेश्चन यू शुड आस्क. उद्यापासून तुम्ही विचारायला सुरू करा ओपीडीमध्ये, विल सी हाउ मेनी पेशंट्स आर गिविंग दिस पॉझिटिव्ह अँसर. अँड नंबर ऑफ स्टूल फ्रिक्वेन्सी लेस दॅन 3 per week. सो यापैकी 2 किंवा 2 जास्त जर क्रायटेरिया असतील तर वी कॅन से दॅट द पेशंट इज सफरिंग फ्रॉम कॉन्स्टिपेशन. सो ॲज आय जस्ट टोल्ड यू की प्रिव्हेन्सल ऑफ कॉन्स्टिपेशन इज मोर अँड मोर इन एल्डरली पेशंट. ऑलमोस्ट 30% ऑफ द पॉप्युलेशन, पर्टिक्युलरली अबोव द एज ऑफ 60, इज गेटिंग कॉन्स्टिपेटेड. And most commonly constipation is the result of excessive straining and hard stool. Hard stool hota mag khup straining kartat, parat hard stool, parat straining, ani tya vicious cycle madhe patient jato. So what are the possible causes of constipation in elderly patients? One is their intake is less than ours. Second, many times they often drink less water, so they remain dehydrated. Then they have reduced mobility. Then they have a weakness of abdominal muscles and pelvic floor muscles. The muscles which I am going to deal with next few slides, how the entire act of defecation is done anatomically and physiologically, then you'll realize this weakness of abdominal muscles and pelvic floor muscles contribute a lot to aggravation of constipation and its symptoms. Then use of concomitant medications, very important. Medication history is very important, particularly in elderly patients, because many of the drugs they are taking knowingly, unknowingly, and these are the drugs which may lead to constipation. And then chronic illnesses like chronic kidney disease, chronic heart disease, chronic liver disease. So all these disorders they aggravate the constipation in elderly patients. So before we go into the details of constipation, let us just see the physiology.
मेन फिजियोलॉजी काय आहे, आपण खातो स्टमक मध्ये फूड डायजेस्ट होतं, स्मॉल इंटेस्टाईन मध्ये येतं, द डायजेस्टेड फूड गेट्स ऍसिम्युलेटेड इन पॅनक्रॅटिक ज्यूस अँड बाइल ज्यूस, मग तिथून प्रोसेस ऑफ ऍब्सॉर्प्शन सुरू होते. द एंटायर ऍब्सॉर्प्शन टेक्स प्लेस इन स्मॉल इंटेस्टाईन अँड देन द रिमेनिंग कंटेंट फूड रेसिड्यू कम्स इन टू दी कोलॉन. सो दिस इज दीज आर द फ्यू फॅक्ट्स अबाउट द कोलॉनिक फंक्शन. सो मेन कंटेंट ऑफ कोलॉनिक ल्युमेन इज फूड रेसिड्यू, वॉटर, इलेक्ट्रोलाइट्स, बॅक्टेरिया अँड गॅस. What it contains? Undigested carbohydrates. Now, if a patient is consuming more undigested carbohydrates like starch, batata, kiwa chole, kiwa beans, so they contain more undigested starch-like carbohydrates. So what happens to them is this undigested carbohydrate comes into the colon, and this colonic bacteria, they ferment this starch. And that results into production of short chain fatty acids and gases. Je patients je mhantat na ki doctor mala khup gas hoto, khup gas hoto, many times this gas is particularly because of overgrowth of bacteria in the colon. And ek surprising tumhala maiti nasel tar sangto, aapla je stool hai, tya stool cha 50% volume and 50% is weight is because of colonic bacteria. Did you know this before? The stool volume and stool weight, half of the weight is because of colonic bacteria. Itka colonic bacterial load hai aplyavar, aplya intestine madhe. And what function colon does? Colon absorbs sodium and water, and around 1 to 1.5 liters of fluid is absorbed by the colon. Mhanje je kai residual food which comes in the colon, tya colon madla 1.5 liter fluid along with the electrolytes is absorbed by the colon, and only 100 to 200 ml of fecal water is evacuated every day. So this is how the entire process of food coming down into the colon and ultimate result of stool getting formed and stool getting evacuated, this is the physiology and this is the entire transit what happens in the colon. So now the defecatory function, process of passing a motion, has two components. Moni tena jaltila jala sangat. The process of passing a motion has two functions. One is colonic function and another is defecatory function. So attas me je sangile te atta paryant je sangile te colonic function hai ki around 1 to 1.5 liters of fluid is absorbed and around 100 to 200 liters of ml of fecal water is evacuated every day in 24 hours. And what is a normal transit? A colon takes, it takes 30 to 40 hours for the entire luminal content to evacuate. So aplyala vanto ki apan 24 tasani motion hote, pan the entire colonic function, the transit apan je manto je the food residue that comes into the right side of the colon and the food that goes out of the rectum, it takes 30 to 40 hours. And constipated patients, they have slow transit manje जे नॉर्मल ट्रान्झिट ऍक्टिव्हिटी 30 तासामध्ये व्हायला पाहिजे ती त्यांच्यामध्ये 40-50-60 तास. इट टेक्स लॉंगर आवर्स फॉर द कोलॉन टू ट्रान्झिट द एंटायर कंटेंट डाऊन इन टू द रेक्टम, अँड दॅट्स वाय दिस टर्मिनॉलॉजी हॅज कम. या टर्मिनॉलॉजीला काय म्हणतो आपण? स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन, म्हणजे यांचं कोलॉनिक ट्रान्झिट इज व्हेरी स्लो. त्याच्यामध्ये दे हॅव अ लॅक ऑफ बॉवेल पेरिस्टालसिस. आता पेरिस्टालसिस जर स्लो असतील तर काय होणार? द there will be stasis of food residue and the stool and the fecal matter in the colon. And then what happens? The bacteria, they ferment this entire food, which is more and more stagnated. And then what happens? More and more water, sodium gets absorbed. And then stool becomes more and more dry, becomes more and more hard. And then it becomes very difficult for patient to evacuate. So it is the slow transit constipation that leads to delay in बॉयल ओपनिंग. म्हणजे आपण जर रोज जात असो तर हे दिस पेशंट दे ओपन देअर बॉवेल्स 2 or 3 टाइम्स अ वीक, 2 दिवसातून 3 दिवसातून एकदा जातात आणि मग म्हणतात की नाही आमचं टॉयलेट खूप हार्ड होतं, खूप ड्राय होतं. अँड इट इज बिकॉज इट गिव्ज द फिकल मॅटर ऑर द फूड रेसिड्यू गिव्ज मोर टाइम फॉर कोलॉन टू ऍब्सॉर्ब द वॉटर अँड सोडियम फ्रॉम इट, अँड दॅट्स वाय द स्टूल रिझल्टंट स्टूल बिकम्स मोर ड्राय अँड हार्ड. सो दिस इज कॉल्ड एज स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन. Now we'll come to know, आता आपण कोलॉनिक फंक्शन बघितलं, आता आपण काय बघतोय? डेफिकेटरी फंक्शन. डेफिकेटरी फंक्शन म्हणजे काय?
सगळी मोशन तयार झाली आहे राईट साइड कोलन मधून, तिथून सरकत सरकत आता इट हॅज कम अप टू द रेक्टम. नाव रेक्टम मधून इव्हॅक्युएशन जे होतं, इट्स अ व्हेरी ऍब्सोल्युटली कोऑर्डिनेटेड अँड व्हेरी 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 ऑर्गनाइज्ड ऍक्ट आहे ती. इट्स कॉल्ड एज डेफिकेटरी ऍक्ट ऑर कॉल्ड एज डेफिकेटरी फंक्शन. सो डेफिकेट ऑकर्स व्हेन स्टूल कम्स इन द डिस्टल रेक्टम. तर डिस्टल रेक्टम मध्ये देर आर व्हॉल्यूम रिसेप्टर्स विच आर प्रेझेंट इन द डिस्टल रेक्टम अँड एनल कॅनल. जसं स्टूल रेक्टम मध्ये येतं, दीज रिसेप्टर्स गेट स्टिम्युलेटेड अँड देन दे गिव स्टिम्युलस की देर इज समथिंग हॅज कम. द रेक्टम स्टार्ट्स कॉन्ट्रॅक्टिंग अँड स्टार्ट्स प्रोपेलसिंग द फिकल मॅटर डाऊन, आणि त्यावेळी काय होतं, द एनल कॅनल स्टार्ट्स रिलॅक्सिंग. सो दिस इज अ व्हेरी कोऑर्डिनेटेड ऍक्ट अँड त्याच्यामध्ये फक्त रेक्टल कॉन्ट्रॅक्शन्स नाहीत. So when an act of defecation starts, what happens? Our diaphragms, both the diaphragms, they contract. Aple abdominal muscles, they contract. And tachyamula kaya hota? When diaphragm contracts, abdominal wall muscles contract, it increases the intrapelvic pressure. Intrapelvic pressure ani rectal pressure vaadla ki anal sphincter ani pelvic floor muscles, they relax. And then the entire fecal matter gets evacuated. So it's a coordinated action, contraction of the diaphragm, contraction of abdominal wall muscles, rising of intrapelvic pressure and relaxation of puborectalis muscle and internal external anal sphincter. हे सगळं एकत्र इन कोऑर्डिनेशन आल्यामुळे द स्टूल मॅटर कम्स आउट. सो दिस इज कॉल्ड एज नॉर्मल ऍक्ट ऑफ डेफिकेशन. आणि मग सेकंड डिसऑर्डर इज डेफिकेटरी डिसऑर्डर, म्हणजे the disorder where there is incoordination or where there is no coordination between the act of diaphragm contraction or abdominal muscle contraction and relaxation of puborectalis or anal sphincter. So these conditions are called as defecatory disorder. So constipation has functional constipation, slow transit constipation, and third is defecatory disorder which leads to constipation. So these are the three important causes of constipation. So now we'll see what are the secondary causes of constipation. म्हणजे आपण कुठले कंडिशन इझिली ट्रीट करू शकतो, तर सेकंडरी जे कॉजेस आहेत ते तरी ऍटलीस्ट वी शुड ट्राय टू एलिमिनेट फ्रॉम द पेशंट. सो फर्स्ट अँड फॉरमोस्ट चेक द ड्रग हिस्ट्री. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मेनी टाइम्स जर इफ यू सी आपल्याकडे पेशंट्स, खूप पेशंट्स असे आहेत की माझं डोकं दुखतं म्हणून मी अधूनमधून क्रोसिन घेतो, माझ्या पाय दुखतात म्हणून क्रोसिन घेतो, गुडघे दुखतात म्हणून क्रोसिन घेतो. सो अनाल्जेसिक्स अब्यूज आहे आपल्याकडे. Because they are freely available over the counter. So you don't need any prescription. So the acetaminophen, if you are taking or if your patient is taking more than 7 a week, which is very common in osteoarthritic patients, elderly patients, they develop constipation. Antacids, particularly aluminium containing antacids, are patient get asil, that is one of the leading causes of constipation. Then anti-Parkinsonism drug, antipsychotic drugs, chlorpromazine, various drugs, SSRI, these are all these drugs, they can contribute to constipation. Tricyclic antidepressants, anticonvulsants like barbiturates, phenytoin sodium, calcium channel blockers, upon amlodipine goli deto, kiwa diltiazem naavachi goli deto for blood pressure. So these drugs, they cause constipation. Calcium supplements, very important. Tumchakade mathare patient aale ani manale ki mala constipation hotay, tyanche drug check kara. You will see n number of elderly patients taking calcium supplements for years together. कुणी सांगितलं नाही, कुणीतरी सांगितलं होतं का चालू ठेवलं नाही, आम्हाला वाटलं कॅल्शियम घेतातच ना सगळीकडे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीनी हे सगळं झालेले गोळ आहेत सगळे, की यु विल सी एन नंबर ऑफ पेशंट्स टेकिंग कॅल्शियम सप्लिमेंट्स इन ऍडव्हरंटली. त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन, त्याच्यामुळे नॉट ओनली कॅल्शियम कॉन्स्टिपेशन, किडनी स्टोन्स बोथ दे राईज. सो चेक द हिस्ट्री, सी ऑल पेशंट्स वेदर डू दे रिअली नीड अ कॅल्शियम सप्लिमेंट. आपल्या 70% पॉप्युलेशनला कॅल्शियमची गरज नाही पडत, पण तरी पण ते कॅल्शियम घेत असतात. सो चेक अ प्रॉपर ड्रग हिस्ट्री अबाउट कॅल्शियम इनटेक. देन डायुरेटिक्स लाईक फिरोसेमाइड, बरेच एल्डरली पेशंट्स, हार्ट पेशंट्स, कार्डियक पेशंट्स, दे टेक फिरोसेमाइड. सो दॅट इज ऑल्सो वन ऑफ द कॉजेस ऑफ कॉन्स्टिपेशन. आयन, नॉन स्टिरॉइडल अँटी इन्फ्लेमेटरी ड्रग्स, पर्टिक्युलरली ऑम्बिफ्लाम, ब्रुफेन, डायक्लोफिनॅक, अशी खूप पेशंट्स आहेत की ते एनएसएनसेड्स खूप रेग्युलरली ऑन अ बाय विकली किंवा थ्राइस अ वीक बेसिसवर घेणारे आहेत.
आणि ओपिओइड अनालिसिस लाईक ट्रॅमॅडॉल पर्टिक्युलरली इन पेशंट्स विथ मॅलिग्नन्सीज त्यांना ट्रॅमॅडॉल किंवा अजून मॉर्फिन मॉर्फिन पॅचेस ओपिओइड्स दिलं जातं. सो दॅट इज ऑल्सो वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉजेस ऑफ कॉन्स्टिपेशन. देन मेकॅनिकल कॉज रेक्टोसिल पर्टिक्युलरली इन फिमेल्स डिलिव्हरीच्या वेळी द एंटायर प्युबोरेक्टालिस पेल्विक फ्लोर मसलला जी इंजुरी होते पर्टिक्युलरली विथ फोर्सेप्स डिलिव्हरी किंवा फोर्स्ड डिलिव्हरी त्याच्यामुळे काय होतं देर इज अ वीकनेस बिटवीन दी रेक्टल अँड दी ब्लॅडर वॉल आणि त्याच्यामुळे रेक्टोसील होतं आणि रेक्टोसीलमुळे द रेक्टल ल्युमेन गेट्स कवर्ड विथ दिस रेक्टोसील दिस बल्ज अँड दॅट प्रिव्हेंट्स दी पासिंग ऑफ अ मोशन. इज वन ऑफ द इम्पॉर्टंट ट्रीटेबल कॉज ऑफ कॉन्स्टिपेशन इज पर्टिक्युलरली इन फिमेल्स चेक फॉर द रेक्टोसील. देन एनल फिशर एनल फिशर इज अ व्हेरी पेनफुल कंडिशन त्यामुळे पेशंट ट्राईज टू अवॉइड पासिंग मोशन मग मोशन पास नाही करत मग परत वॉटर सोडियम ऍब्सॉर्ब होतं मग परत मोशन हार्ड होतात हार्ड मोशन परत पास नाही होत आणि पेशंट गोज इन टू दॅट विशियस सायकल अँड डेव्हलप सिव्हिअर कॉन्स्टिपेशन. टू चेक फॉर एनल फिशर ऑर एनल स्टेनोसिस. एनल स्टेनोसिस व्हेरी इम्पॉर्टंट. आपल्याकडे बरेच बेंगाली डॉक्टरांकडे लोक जातात आणि तो काय करतो माहित नाही तो अनोरेक्टल तिथे काहीतरी रिंग मारतो कुठे थ्रेड बांधतो कुठे काय करतो आणि त्यांनी द एंटायर एनल कॅनल बिकम स्टेनोस्ड इज वन ऑफ द अनदर इम्पॉर्टंट कॉज ऑफ कॉन्स्टिपेशन मेकॅनिकल कॉजेस. देन मेटाबॉलिक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे डायबिटीस हायपर कॅल्सिमिया हायपोकॅलेमिया हायपोथायरॉइडिझम दीज आर द इम्पॉर्टंट एंडोक्राईन कॉजेस ऑफ कॉन्स्टिपेशन. न्यूरोलॉजिकल ऑल पेशंट्स विथ स्ट्रोक पार्किन्सोनिझम स्पायनल कॉर्ड डिसऑर्डर्स दॅट ऑल्सो दीज ऑल कंडिशन्स लीड टू सेकंडरी कॉन्स्टिपेशन. सो दिस इज अ वॉट दिस इज आय वॉज टॉकिंग अबाउट द ऍक्ट ऑफ डेफिकेशन. इफ यू सी युअर हिअर वॉट हॅपन ड्युरिंग स्ट्रेनिंग हा आपला नॉर्मल आपण आता रेस्टिंग पोझिशन मध्ये असं असतं म्हणजे काय हे रेक्टम आहे हे डिस्टल रेक्टम आहे हे एनल कॅनल आहे दिसला मॅडम कॅन यू अप्रिशिएट दिस अँगल. आणि हा जो अँगल आहे हा नॉर्मली इन नॉर्मल पर्सन हा अँगल असा असतो आणि त्याच्यामुळे मोशन बाहेर येत नाही आणि हा अँगल मेंटेन कोण करतं तर दिस पिबोरेक्टल इज स्लिंग हा ती अशी स्लिंग आवळून धरलेली असते. या पिबोरेक्टल स्लिंगमुळे देर इज अ अक्यूट अँगल बिटवीन द एनल कॅनल अँड द रेक्टम त्यामुळे मोशन बस दिशी बाहेर येत नाही आपली. इवन वेन यू आर स्लीपिंग अँड यू आर रिलॅक्सिंग स्टील मोशन डझंट कम आउट बिकॉज ऑफ दिस पिबोरेक्टल स्लिंग. ती अशी लगोरी सारखी स्लिंग त्या रेक्टमला पुल करून ठेवलेलं असतं आणि मग इथं काय होतं दिस इज हॅपन दिस इज वॉट हॅपन्स इन रेक्टोसिल. हे नॉर्मल रेक्टो वजनल पाऊच असतो इथे दिस इज अ वॉल बिटवीन द वजना अँड द रेक्टम. सो ड्युरिंग डिलिव्हरी हा जो सेप्टम आहे बिकम्स वीक बिकॉज ऑफ द इंजुरी टू पेरिनियल बॉडी आणि त्यामुळे काय होतं रेक्टम स्टार्ट बल्जिंग आउट दिसतंय का कॅन यू अप्रिशिएट. आणि मग मोशन येते इथे थांबते इथून बाहेर येत नाही. सो अशा पेशंट्समध्ये स्पेशली फिमेल पेशंट्समध्ये दोज हू टेल की नाही मला मोशन आल्यासारखी वाटते भावना होते पण बाहेर येत नाही एक पीव्ही एक्झामिनेशन केली तरी विल कम टू नो वेदर पेशंट हॅज गॉट रेक्टोसिल ऑर नॉट. किंवा बऱ्याच फिमेल पेशंट मला सांगतात की मला मोशन होत नाही मग आय हॅव टू पुट माय फिंगर्स इन साईड माय वजाना टू पुश द रेक्टोसिल इन साईड अँड देन आय एम एबल टू पास द मोशन. सो दिस इज अ टिपिकल हिस्ट्री गिव्हन बाय अ फिमेल पेशंट रेक्टोसिलच्या. So as I just discussed, constipation has three components: normal transit constipation, slow transit constipation, and defecatory disorder. So normal transit मध्ये patient has got a sense of incomplete evacuation. म्हणजे जाऊन येतो आल्यानंतर त्याला वाटतं की अर्धवट झाली पेशंट परत जातो. There is a misperception of bowel frequency. म्हणजे एकदा गेला दोनदा गेला तरी त्याला वाटतं की अरे आपण गेलोच नाही किंवा सकाळपासून तीनदा झाली तरी वाटतं की नाही आपण गेलोच नाही एकदाच गेलोय. Patient tries to go again and again. So most of the time this is functional. It is because of psychological stress. So normal transit constipation is a disorder to rule out. Mhanje pahilanda slow transit rule out karayche, secondary causes of constipation rule out karayche, defecatory disorder rule out karayche ani evda sagla zalyantar sudha patient la jar persistently constipation asel then it is because of normal transit constipation, misperception of bowel frequency and more of a psychological stress. And slow transit which I just discussed, delay in colonic transit मोर कॉमनली सीन इन यंगस्टर्स. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याकडे कितीतरी यंग मुलं येतात किंवा आपल्या घरी सुद्धा
आपले बाचे पुतणे आपले मुलं मुली सुद्धा म्हणतात की दोन दोन दिवस मला मोशन होत नाही. इट्स रिझल्ट ऑफ स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन अँड दॅट इज अगेन बिकॉज ऑफ डायटरी हॅबिट्स. देन दीज पेशंट्स हॅव इनफ्रिक्वेंट स्टूल्स ट्वाइस अ वीक थ्राइस अ वीक अँड दे हॅव लॅक ऑफ अर्ज टू डिफिकेट म्हणजे त्यांना होतच नाही टॉयलेट. सो पेशंटला आल्यानंतर तुम्ही दोन प्रश्न जरी विचारले कॉन्स्टिपेशन आहे का हो किती वेळा जाता दोन दिवसात एकदा जातो किंवा तीन दिवसात नाही जातो तुमच्या लक्षात यायला पाहिजे की दिस इज अ स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन. त्याच्या पुढचा प्रश्न भावना होते का टॉयलेट आल्याची. पेशंट जर म्हणत असेल मला भावना होते टॉयलेट आल्याची तर दिस इज नॉट अ स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन. स्लो ट्रान्झिटला काय होतं अर्जच होत नाही म्हणजे मोशन येऊन पडलेली असते पण दे डोंट हॅव एनी अर्ज. सो दिस इज अ टिपिकल एक्झाम्पल ऑर टिपिकल सिम्पटम्स ऑफ स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन. आणि डेफिकेटरी डिसऑर्डर मध्ये काय होतं दे हॅव अ सेन्सेशन त्यांना सेन्सेशन आलं असतं की अरे मला आली आहे मोशन पण टॉयलेटला जातात तिथे बसतात पण काय बाहेर येत नाही. सो त्यांचा दरवाजाच उघडत नाही. इट्स अ इनएबिलिटी टू कोऑर्डिनेट दी ऍबडॉमिनल मसल्स पेल्विक फ्लोअर मसल्स पिबोरेक्टलिस मसल एनोरेक्टल मसल्स यांची कोऑर्डिनेटेड ऍक्ट त्यांना कोऑर्डिनेट नाही करता येत त्यामुळे दे हॅव गॉट अ डेफिकेशन. सो दिस इज कॉल्ड अ डेफिकेटरी डिसऑर्डर ऑर अ डिससिनर्जिक डेफिकेशन. आणि त्यामुळे काय होतं दे कीप ऑन प्रेसिंग दे कीप ऑन स्ट्रेनिंग. सो दिस इज अ मोस्ट इम्पॉर्टंट सिम्पटम ऑफ दिस डिसऑर्डर एक्सेसिव्ह स्ट्रेनिंग. सो तुम्ही एवढा जरी प्रश्न विचारला ओके भावना होते पण टॉयलेटला बसल्यानंतर किती वेळ बसता 5 मिनिटं 10 मिनिटं म्हणजे नाही डॉक्टर अर्धा अर्धा तास बसतो तरी सुद्धा होत नाही किंवा खूप स्ट्रेन करायला लागतो किंवा रिलेटिव्ह सांगतात की हो आत बसून ते जोरजोरात कुंथत असतात आम्हाला बाहेर आवाज येतो तरी पण होत नाही त्यांना. सो दिस इज अ टिपिकल एक्झाम्पल ऑफ अ डेफिकेटरी डिसऑर्डर एक्सेसिव्ह स्ट्रेनिंग. सो हाऊ विल यू असेस क्लिनिकली कसं असेसमेंट करणार टेक अ हिस्ट्री ड्युरेशन जर लॉंग स्टँडिंग असेल इट्स अ कॉन्स्टिपेशन त्याला फार इन्व्हेस्टिगेट करायला लागत नाही पण कॉन्स्टिपेशन इफ इट इज ऑफ अ शॉर्ट ड्युरेशन की बाबा मी आतापर्यंत बरा होतो या 15-20 दिवसातच मला कॉन्स्टिपेशन होतंय अँड इफ दॅट इज इन एल्डरली पेशंट देन इट नीड्स टू बी इन्व्हेस्टिगेटेड. सो टेक अ प्रॉपर हिस्ट्री हाऊ लॉंग द कॉन्स्टिपेशन इज पेशंट हॅज ऍबडॉमिनल पेन ऑर नॉट डस पेशंट हॅव डिस्टेन्शन जर डिस्टेन्शन असेल ऑब्विस डिस्टेन्शन तर दॅट मीन्स दिस इज अ समथिंग मेकॅनिकल कॉज ऑफ कॉन्स्टिपेशन कुठेतरी ऑब्स्ट्रक्शन असेल किंवा काहीतरी असेल. देन चेक फॉर आस्क फॉर स्टूल फ्रिक्वेन्सी जसं मी आत्ता विचारलं रोज होते का आठवड्यातून 2 होते का 3 होते. देन आस्क फॉर द कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी म्हणजे खड्यासारखी होते घट्ट होते सॉसेस सारखी होते. सो त्याच्यावरून यु विल कम टू नो लॉट ऑफ थिंग्स हार्ड lumpy stools that means patient is severely dehydrated and constipated. Then ask about degree of straining kiti strain karayla lagto and then check for the medication list what patient is carrying and tyatla ekada drug contribute karte ka constipation na te check kara and what are the warning signs. So this is important. So if duration of constipation is of less than 1 month and a recent onset constipation asel tar these are the warning signs you should enumerate kay. डस पेशंट हॅव अनइंटेन्शनल वेट लॉस तर पेशंट म्हणाला की मला कॉन्स्टिपेशन पण झालंय 4-5 महिनाभर झालं आणि मला माझे 3-4 किलो वजन पण कमी झालंय दॅट मीन्स दिस इज देर इज समथिंग मोर दॅन कॉन्स्टिपेशन. सो दिस इज अ सिनिस्टर सिम्पटम. सो वेट लॉस प्रेझेन्स ऑफ पीआर ब्लीडिंग चेंज इन स्टूल कन्सिस्टन्सी म्हणजे मला आतापर्यंत कॉन्स्टिपेशन होतं पर्टिक्युलरली इन एल्डरली पेशंट्स की मला होत होतं कॉन्स्टिपेशन पण आता मी बघतोय गेले 8-15 दिवस कधी पातळ होते कधी घट्ट होते कधी पातळ होते कधी घट्ट होते. सो म्हणजे काय झालंय बॉवेल फ्रिक्वेन्सी आणि बॉवेल कन्सिस्टन्सी मध्ये चेंज झालाय असं असेल तर अगेन इट पॉइंट्स टुवर्ड्स सम सिनिस्टर डिसऑर्डर सम मॅलिग्नन्सी. देन डस पेशंट हॅव सिव्हिअर ऍबडॉमिनल पेन ऑर ऍबडॉमिनल डिस्टेन्शन अगेन दिस इज सजेस्टिंग ऑफ सम सिनिस्टर ऑर सम सिरियस pathology. So these are the warning signs you should always keep in your mind whenever a patient comes to you for constipation. Then examination, check for hypothyroidism, see whether patient has got parkinsonism, te lagets karta slowness of walking, slow tardive dyskinesia asa patient disla tar parkinsonism za depression aahe ka check kara. Depression itself causes constipation and depression cha medicines they cause constipation. Then check for CNS disorder, stroke hai ka, baki any neurological condition that is causing constipation. Check abdomen palpate kara. Apan baryaja patient constipation cha patient cha abdomen palpate nahi karat pan me I have a habit of palpating abdomen of every constipated patient and many times you can palpate lump, you can palpate mass, you can check for a distended abdomen
ते नुसतं तुम्ही पर्कस केलं आणि हायपर टिम्पॅनिक नोट आली तरी तुम्हाला कळायला म्हणजे इट बिकम्स सो ऑब्विस की बाबा या पेशंटला काहीतरी मेकॅनिकल कॉज आहे ऑब्स्ट्रक्शनचं किंवा समथिंग सब अक्यूट इंटेस्टिनल ऑब्स्ट्रक्शन आहे. सो मेनी थिंग्स यू कॅन कम टू नो बाय जस्ट अ सिम्पल ॲबडॉमिनल एक्झामिनेशन अँड देन पी आर एक्झामिनेशन. ऑल पेशंट्स वेन दे व्हिजिट टू युअर क्लिनिक फॉर द फर्स्ट टाइम दे शुड हॅव पर रेक्टल एक्झामिनेशन. इफ पर रेक्टल एक्झामिनेशन इज व्हेरी पेनफुल की बाबा आपण पी आर करतो आणि पेशंट बोंबलतो यार मला खूप दुखत आहे म्हणून, दॅट मीन्स पेशंट हॅज गॉट डेफिनेटली एनल फिशर ऑर सम टीयर, बिकॉज फिशर अँड टीयर आर सच अ पेनफुल कंडिशन दॅट पेशंट कॅनॉट गो फॉर मोशन अँड दॅट लीड्स टू मोर अँड मोर सिव्हिअर कॉन्स्टिपेशन. देन डू पी आर एक्झामिनेशन, चेक फॉर एनी रेक्टल मास, चेक फॉर फिकल इम्पॅक्शन पर्टिक्युलरली इन एल्डरली पेशंट्स. यू कॅन पाल्पेट. बऱ्याचदा असं होतं की पेशंट म्हणतो की मी खूप औषधं घेतोय डॉक्टर, औषधं घेतली की मला जुलाब होतात पण मला काही पोट साफ होत नाही. याचं कारण काय आहे, व्हॉट एव्हर यू गिव त्याच्यामुळे ओव्हरफ्लो डायरिया होतो, म्हणजे कॉन्स्टिपेटेड हार्ट स्टूल्स रेक्टम मध्ये तसेच राहतात इम्पॅक्टेड आणि फक्त पाणी बाजूने जातं आणि पेशंट म्हणतो की मी नाही घेणार, मला डायरियाची कुठलीही औषधं नको, ते घेतली की मला नुसतं फळ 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 पाण्यासारखी टॉयलेट होते पण माझं काही मोशन साफ होत नाही. सो इन सच केसेस जस्ट पी आर अँड यू कॅन सी इम्पॅक्टेड फिकल मॅटर अँड जस्ट तीन चार फिकल मॅटर इम्पॅक्टेड रिमूव्ह केले की पेशंट विल गेट रिलीफ ऑफ हिज कॉन्स्टिपेशन. सो ऑल दिस व्हेरी इम्पॉर्टंट एक्झामिनेशन फाइंडिंग्स कॅन गिव अ लॉट ऑफ क्ल्यू टू युअर डायग्नोसिस अँड ट्रीटमेंट. देन व्हॉट आर द टेस्ट, माइल्ड सिम्पटम्सना काही टेस्ट करायची गरज नाही पडत, पण टू रिलोड सिस्टेमिक इलनेसेस ऑर सम स्ट्रक्चरल जी आय डिसऑर्डर्स यू नीड टू टेक सर्टन ब्लड इन्व्हेस्टिगेशन. हिमोग्राम अॅनिमिया आहे का, ESR खूप जास्त आहे का, हाय ESR अगेन सजेस्ट सम मेकॅनिकल सम सिरियस सम पॅथॉलॉजिकल कंडिशन. चेक फॉर इलेक्ट्रोलाइट्स, हायपोकॅलेमिया इज वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉजेस ऑफ कॉन्स्टिपेशन. देन रिनल फंक्शन टेस्ट, चेक फॉर क्रिएटिनिन अँड युरिया, हाय क्रिएट हाय युरिया CKD वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉजेस ऑफ कॉन्स्टिपेशन. चेक फॉर थायरॉइड फंक्शन टेस्ट, हायपोथायरॉइडिझम आहे का बघा, सी फॉर कॅल्शियम, हायपर कॅल्शियमिया अगेन कॉजेस कॉन्स्टिपेशन. ग्लुकोज, इफ पेशंट हॅज अनकंट्रोल डायबिटीस अनकंट्रोल ब्लड शुगर देन अगेन इट कॉन्ट्रीब्युट्स टू कॉन्स्टिपेशन बिकॉज ऑफ ऑटोनॉमिक न्यूरोपॅथी. देन वेन यू आर सस्पेक्टिंग की डिस्टेन्शन आहे, काहीतरी पाल्पेबल लंप आहे आणि हे काही हा नॉर्मल पेशंट दिसत नाही, ही लुक्स सिक, कॉन्स्टिपेटेड आहे पण हा ह्याचा लुक ह्याचा ओव्हरऑल एक्झामिनेशन इज नॉट लुकिंग हेल्दी, हा अनवेल दिसतोय पेशंट, देन यू कॅन यू नीड टू गो फॉर CT स्कॅन फॉर फर्दर diagnosis and then of course colonoscopy for all patients recent onset constipation and having alarming signs je mi atta enumerate kele, weight loss ahe ka, anemia ahe ka, PR bleed ahe ka, irregular bowel habits ahet ka, change in stool consistency ahe ka. If all these alarming signs are there then you have to undergo colonoscopy test because we need to rule out colonic polyps and colonic malignancies. So these are the investigations. Colonic transit kasa check kartat, तर रेडिओपे एक मार्कर असतात, एक कॅप्सूल असते त्याच्यामध्ये 20 to 25 छोटे छोटे रेडिओपे मार्कर असतात, त्यात दोन कॅप्सूल पेशंटला दिल्या जातात आणि मग 24 तासांनी 36 तासांनी आणि 48 तासांनी एक्सरे केले जातात आणि मग त्या ज्या रेडिओपे मार्कर्स आहेत ते कुठे लोकेट झाले त्याच्यावरून पेशंटचं कोलोनिक ट्रान्झिट आपण असेस करतो. नाऊ इफ यू सी आफ्टर 48 hours ऑफ एक्सरे, पेशंट हॅज टेकन द कॅप्सूल 48 hours बिफोर अँड यू हॅव टेकन अ एक्सरे अँड इफ यू सी दॅट all the radiopaque markers on the right side of the colon ante move झाले नाहीत, म्हणजे काय पेशंट ला स्लो ट्रांझिट कॉन्स्टिपेशन आहे कारण पुढे सरकलेलंच नाही. किंवा इफ यू सी मोस्ट ऑफ द क्लिप्स किंवा मोस्ट ऑफ द रेडिओपिक मार्कर्स आर इन द रेक्टम, दॅट मीन्स काय पेशंटचं कोलोनिक ट्रांझिट इज नॉर्मल. सिम्पल रेडिओलॉजिकल टेस्ट इज कॉल्ड एज रेडिओपिक मार्कर टेस्ट फॉर कोलोनिक ट्रांझिट. देन ना आता तुम्हाला कळालंय की नाही पेशंटला स्लो ट्रांझिट कॉन्स्टिपेशन नाहीये पण पेशंट म्हणतो की मला भावना होते टॉयलेटला गेल्यानंतर मात्र मला टॉयलेट होत नाही, मला 20-25 मिनिटं बसायला लागतात, मला खूप स्ट्रेन करायला लागतं, बऱ्याचदा मला बोट घालायला लागतात, दॅट इंडिकेट्स की या पेशंटला डेफिकेटरी डिसऑर्डर आहे. मग डेफिकेटरी डिसऑर्डर कसं डायग्नोस करतो आम्ही, तर वी डू एनोरेक्टल मॅनोमेट्री. सो एनोरेक्टल मॅनोमेट्री इज अ स्पेशलाइज्ड मॅनोमेट्री इन्व्हेस्टिगेशन, ज्याच्यामध्ये वी चेक दी प्रेशर्स इन द रेक्टम, we check the pressures in the anal canal ani mag patient la act kara lavto he just defecate the way you are defecating and then we check the coordination of rectal muscles, anal sphincter muscle, mate anal sphincter while at the time of passing a motion anal sphincter relax hota ki nahi, pressure drop hotat ka nahi, he sagla bagun then we come to a conclusion ki whether patient has got a anorectal defecatory disorder or not.
So what we see, inappropriate contraction of anal sphincter. So if patient is bearing down, patient is asked to bear down, and the anal sphincter, instead of getting relaxed, if it is getting unnecessarily contracted, or if anal sphincter pressure is rising, so that itself indicates that patient has the patient is having anorectal disorder or defecatory disorder. So asa, this is how anorectal manometry looks like. एका पेशंटची आहे तर याच्यामध्ये डिसनर्जिक डेफिकेशन आहे म्हणजे काय हा जो खालचा डाग आडवी बार आहे दिस इज अ बार ऑफ एनल स्पिंक्टर आणि ब्लॅक आहे ना दॅट प्रेशर इज अ प्रेशर ऑफ 110 मिलीमीटर्स ऑफ मर्क्युरी आणि ही दिस इज अ रेक्टल प्रेशर तर मी पेशंटला काय सांगितलं होतं की बिअर डाऊन कर किंवा स्ट्रेन कर as if you are passing a motion. आम्ही एक बलून आत सोडतो आणि तो बलून पेशंटला सांगतो की दिस इज युअर रेक्टल फिकल मॅटर अँड नाऊ बिअर डाऊन आणि इथे काय झालंय नॉर्मली काय व्हायला पाहिजे हे रेक्टल प्रेशर वाढायला पाहिजे एनोरेक्टल प्रेशर ड्रॉप व्हायला पाहिजे इथे झालंय उलट रेक्टल प्रेशर वाढले नाहीत अँड एनोरेक्टल प्रेशर वाढलेत दॅट मीन्स पेशंट इज अनेबल टू रिलीज हिज फिकल मॅटर बिकॉज एनल स्पिंक्टर इज अननेसेसरी गेटिंग कॉन्ट्रॅक्टेड So this is called a defecatory disorder. And I'll come to the treatment part, then you will understand what treatment we give in these patients. And this is a normal defecation. You can see over here, patient is strain kelantar, rectum madle pressures vadle around 40 to 50 millimeters of mercury. Ha anal canal hai, and anal canal madle pressure ithe drop jale. So this is a normal defecation. And exactly tacha ulat agodarcha patient sota. So this is how we diagnose anorectal disorders or defecatory disorders. So what is treatment now? In treatment part madhe most of the times patient needs a reassurance. Patient la fakt confidence dya ki tu bara honar ahes. We understand your disorder. Kay hota many times apan tyanche disorder aikatas nahi symptoms neat aikatas nahi. Ha bar bar theek hai keva masne gya gupad. So that is the first irritating thing for patient. Ki are mi evada manapasun ithe aloye veda kadun aloye and doctor is not ready to listen to my symptoms. The pananda shantapane tanche just briefly listen to their symptoms. Check for the normal bowel habits. Ani tena ek reassurance dya ki ho I understand you have a constipation but many people in our normal community they have a constipation and many of my patients have become better after starting medication. So tumhi pan bare val. So this reassurance makes a lot of difference. Then second important thing is lifestyle change. So regular time for defecation is very important. Especially lahan mule jyavadi yetat tyavadi tya lahan mulanna kiwa youngsters na sangayla paije apan ki tumcha time of defecation should be fixed. Roz sakali 7:30-8 la toilet la jaycha mhanje tyach veli jaycha. Ha mulanna constipation ka hota shaala jaycha दे होल्ड देअर मोशन दुपारी 4 घरी आल्यानंतर काहीतरी खेळायला जायचंय दे होल्ड देअर मोशन सो दॅट ऍड्स टू द कॉन्स्टिपेशन मग स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन व्हायला सुरू होतं मग दे जस्ट सप्रेस देअर ऍक्ट ऑफ डेफिकेशन सो फिक्स अ रेग्युलर टाइम फॉर कॉन्स्टिपेशन ऑलवेज रिस्पॉन्ड टू युअर अर्ज अगेन मुलांसाठी आणि एल्डरली लोकांसाठी पण वेन एव्हर यू हॅव अन अर्ज टू पास अ मोशन यू शुड गो अँड अटेंड इट अर्ज आली नाही जरा टीव्ही सिरियल चालू आहे किंवा सकाळी काहीतरी हे बघत बसलोय म्हणून मी वेळ घालवतो And once you lose that urge, you will develop constipation. Third important is place 6 inches bricks under your feet. Atta apan commode, we all, most of us use commode. So commode madhe basalyanantar, if your feet is touching your ground and if there is no elevation of knees, then you will not be able to have a proper anorectal angle. Te mi pura diagram madhe dakhoto how this makes a difference. So placement of 6 inches brick under your feet makes the knees and hip flexed and that straightens the anorectal angle. Then increase fluid intake. Dehydration is one of the important causes of constipation. As we all know, what 1.5 liters fluid nusta colon absorb karatat kiti aapalyala fluid ghyayla paije. At least 2 liters of fluid should be the daily intake of our water. Then the stool becomes hydrated. And you get a better relief of constipation. Then diet. Diet is very important. Increase fiber intake. And you will be surprised to see egg wheat fiber cha 1 gram gives you 2.7 gram weight of the stool. Jaapan roz 100 de 200 gram stool pass karto.
एक ग्रॅम स्टूलने 3 ग्रॅम स्टूलचा व्हॉल्यूम वाढतो, कंटेंट वाढतो, अँड दॅट मेक्स स्टूल मोर सॉफ्ट. सो इफ यू इन्क्रीज युअर डायटरी इनटेक ऑफ फायबर टू 20 ग्रॅम्स पर डे, इट विल इन्क्रीज स्टूल वेट बाय 60 ग्रॅम्स, दॅट इज सफिशियंट टू कॉज अ मोशन. सो इट इन्क्रीज द बल्क ऑफ ल्युमिनल कंटेंट, देअर बाय इन्क्रीज द कोलॉनिक मोटिलिटी, दॅट इज द कन्सेप्ट ऑफ टेकिंग फायबर इन युअर डायट. सो इफ यू टेक सप्लिमेंटेशन ऑफ 20 ग्रॅम्स ऑफ ब्रान किंवा एनी व्हीट फायबर, इट इन्क्रीज द स्टूल वेट बाय 60 ग्रॅम्स. सो पेशंट शुड बी एन्करेज टू कंझ्युम नॉन स्टार्च पॉलिसॅक्राइड्स बाय इटिंग अनरिफाईंड सिरियल्स, प्लेंटी ऑफ व्हेजिटेबल्स, फ्रुट्स, होल व्हीट ब्रेड. ब्रेड घेताना सुद्धा यू शुड टेक होल व्हीट ब्रेड, नॉट अ सिंगल. आपण जो पांढरा ब्रेड घेतो तो घ्यायचा नाही, होल व्हीट ब्रेड मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स. देन सर्टन थेरॅप्युटिक एजंट्स, आता तुम्हाला यातले बरेच एजंट्स माहीत पण असतील, पण आय एम जस्ट गोइंग टू गो थ्रू द डिटेल्स ऑफ इट. प्रत्येकाचा यूज कुठे आहे, कधी आहे, केव्हा करायचं, काय डोसने करायचं, आय एम जस्ट गोइंग टू गिव्ह अ ओव्हरव्ह्यू ऑफ दिस. सो बल्क लॅक्सेटिव्स मध्ये फायबर कंटेनिंग लॅक्सेटिव्स विच इन्क्लूड मेथिल सेल्युलोज और सेमी सिंथेटिक नॉन स्टार्च पॉलिसॅक्राइड्स लाईक इसाबगुला. तर हे हस्क ऑफ प्लांट्स, दे इन्क्रीज द बल्क ऑफ द स्टूल. सो दे आर कॉल्ड अ स्टूल सॉफ्टनर्स बिकॉज दे इन्क्रीज द बल्क ऑफ द स्टूल. सो वॉट इज अ डेली डोस? 15 to 30 grams per day. Avoid magnesium sulfate and magnesium hydroxide in elderly patients because it can lead to hypermagnesemia. Magnesium containing kutlahi liquid patient la dyaycha nahi. Milk of magnesia sarka barach kay kay ahet magnesium containing drugs kiwa preparations, so try to avoid them in elderly patients. Then osmotic laxatives, aplyala maithe lactulose, dofalacti hep ache barach लॅक्सेटिव्ह एजंट्स आहेत. सो लॅक्टुलोज काय आहे? इट्स अ नॉन ऍब्सॉर्बेबल डायसॅक्राइड, त्यामध्ये गोड असतं. तर बरेच डायबेटिक पेशंट्स तुम्हाला विचारतात की मला चालेल का हे लॅक्टुलोज आहे, गोड आहे, मी घेऊ का, माझी शुगर वाढेल का? तर त्यांना सांगायचं तुमची शुगर नाही वाढणार, कारण इट इज अ नॉन ऍब्सॉर्बेबल डायसॅक्राइड. वॉट इज अ डोस? इट इज 15 to 30 ml आयदर वन्स अ डे ऑर ट्वाइस अ डे. हाऊ इट कॉजेस ऑस्मॉटिक लॅक्सेटिव्ह इफेक्ट? इट अंडरगोज फर्मेंटेशन बाय कोलॉनिक बॅक्टेरिया इन टू फॅटी ऍसिड, शॉर्ट चेन फॅटी ऍसिड, कार्बन डायऑक्साइड अँड हायड्रोजन, आणि त्यांनी काय होतं, ऑस्मॉटिक इफेक्टमुळे यू गेट अ लिक्युफाईड कंटेंट ऑफ द स्टूल. पण याचा साईड इफेक्ट काय? गॅसेस आणि ब्लोटिंग. सो पेशंटला प्रायर इंटिमेशन द्यायला पाहिजे की यू माईट एक्सपिरियन्स सम फ्लॅच्युलन्स ऑर ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट आफ्टर टेकिंग दिस प्रिपरेशन. देन पॉलिइथिलीन ग्लायकॉल, दिस इज अ वंडरफुल ड्रग, बायोलॉजिकली इनर्ट, इट बाइंड्स विथ water molecule. So one molecule of polyethylene glycol binds with 4 molecules of water. Then thereby what it does, it increases the intraluminal content of the water. Water retention hota lumen madhe, it increases the stool volume, increases the liquidity of stool, and thereby makes the stool more softer. So grade A evidence ahe. American College of Gastroenterology has given its grade A evidence, very safe to use for constipation. Even in children, even in adults, dose is 17 to 34 grams per day. You may need higher doses for fecal impaction. But polyethylene glycol, you need to know the anatomy, palpate the abdomen, particularly in elderly patients and in children, current any intraluminal content, their patient la subacute obstruction asel kiwa patient la by baki kai sinister pathologies astil, patient's hypothyroidism, hypokalemia correct zala nasel, tar that can land up in severe abdominal pain and discomfort. So detana agodar patient is he fit enough to take the polyethylene glycol he pan bagala paije. Then stimulant laxatives, bisacodyl, senna, castor oil, erindel tel, bisacodyl dalcolax, transiently kiwa kaditari momentary you can give. What they do, they increase the intestinal motility and secretion. They are particularly suitable for single dose. Lahan mulancha madhe apan kadhi kadhi dalcolax rectal suppository kiwa elderly patient tumhala home visit la bolavlay ani tumhi baghitla ki elderly patient ne 3-4 divas motionless pass nahi kela, tar ekadi dalcolax suppository deun baga, pan tyane nahi zala tar don't keep on giving it because it will not help, karan aplyala tyacha cause, primary cause of constipation mahit nasta. So these are only transiently used drugs, not for regular use. Then chloride channel activator, lubiprostone is a drug. It's chloride channel activator, manje aplya intestinal cell madhe chloride channels astat, te activate kele ki chloride sodium exchange hotan tyachyavar water
असं सगळंच बाहेर येतं कोलॉनमधून. सो दॅट मेक्स दी इंटेस्टनल फ्लुइड सिक्रिशन मोर अँड मोर इम्प्रूव्ह दी वॉटर कंटेंट ऑफ द स्टूल, इम्प्रूव दी स्टूल मोटिलिटी अँड गट मोटिलिटी. सो डोस इज 8 micrograms to 24 micrograms per day. लुबोवेल नावाने आहे ते ड्रग. देन सर्टन इनेमास, सलाइन वॉटर, सोप वॉटर, लॅक्टुलोज इनेमास, अगेन दिस कॅन बी गिवन इन पेशंट्स विथ फिकल इम्पॅक्शन. एल्डरली पेशंट 3-4 दिवस मोशन नाही झाली आणि तुम्हाला पी आर केल्यानंतर वाटते की बाबा आत स्टूल कंटेंट आहे बराच, तर अशा पेशंट्समध्ये यू कॅन गिव्ह इनेमास. देन वॉट आर द न्यूअर एजंट्स, प्रुकॅलोप्राइड, प्रुविक्ट म्हणून आहे, ब्रुईज म्हणून आहे, दिस इज 5-HT4 रिसेप्टर अँटॅगॉनिस्ट. 5-HT4 नावाचे रिसेप्टर असतात आपल्या कोलॉनमध्ये. सो त्यांना स्टिम्युलेशन मिळालं की दे इन्क्रीज दी कोलॉनिक मोटिलिटी अँड दे ऑल्सो इन्क्रीज दी कोलॉनिक सिक्रिशन. सो कोलॉनिक मोटिलिटी वाढली, कोलॉनिक सिक्रिशन वाढलं की स्टूल मुवमेंट वाढते, ट्रान्झिट वाढतो, फास्ट होतो आणि स्टूल इव्हॅक्युएशनला हेल्प होते. सो दिस इज कॉल्ड एज प्रुकॅलोप्राइड 5-HT4 अगॉनिस्ट. अँड नाऊ द फायनल पार्ट. दिस डिसऑर्डर, डेफिकेटरी डिसऑर्डर, इज कॉमन इन, और इफ यू डिवाइड कॉन्स्टिपेशन, 30% पेशंट्स हॅव नॉर्मल ट्रान्झिट म्हणजे फंक्शनल कॉन्स्टिपेशन, 30% पेशंट्स हॅव स्लो ट्रान्झिट अँड 40% पेशंट्स हॅव डेफिकेटरी डिसऑर्डर. सो हे जर डेफिकेटरी डिसऑर्डर, मी जे एनोरेक्टल मॅनोमेट्री मगाशी दाखवली होती, इफ यू कन्फर्म डेफिकेटरी डिसऑर्डर ऑन एनोरेक्टल मॅनोमेट्री, दिस इज वॉट वी गिव्ह, दिस इज कॉल्ड एज बायोफीडबॅक फॉर द पेशंट्स विथ डेफिकेटरी डिसऑर्डर. सो इट इन्वॉल्व 3-5 ट्रीटमेंट सेशन्स. मी स्वतः पर्सनली सुपरवाइज करून हे करून घेतो पेशंट कडनं. देर आर डेडिकेटेड टेक्निशियन्स अँड सिस्टर्स, ते बघतात की पेशंट बायोफीडबॅक बरोबर घेतो की नाही. तर पेशंटला टोटल नॉर्मल डेफिकेटरी प्रोसेस इज एक्सप्लेन टू द पेशंट, इम्पॉर्टन्स ऑफ ॲडिक्वेट फायबर इनटेक, वॉटर इनटेक इज ॲडवाइज्ड, अँड पेशंट इज ऑल्सो टोल्ड अँड एम्फसाइज दॅट यू शूड स्पेंड लेस टाइम इन टॉयलेट, अवॉइड सच अस रिडिंग न्यूज पेपर, चेकिंग व्हॉट्सॲप, सीइंग फेसबुक ऑन मोबाईल, हे टॉयलेटमध्ये बसून करायचं नाही, बिकॉज इफ यू डू दॅट यू विल लूज युअर मेन एम तसाच राहतो आणि तुम्ही बाकीच करत बसता. सो पेशंटला या सगळ्या गोष्टी एम्फसाइज करून स्ट्रेस करून सांगायच्या. अँड दिस इज वॉट हॅपन्स, आपला हा नॉर्मल कमोड, असे फीट, हिप अँड नी जर बघितलं तर हे राईट अँगलमध्ये आहेत. सो ह्याच्यामध्ये काय होतं, द अँडोरेक्टल अँगल बिकम्स अक्यूट, हा रिलॅक्सच होत नाही. सो दिस इज अ रॉंग पोझिशन. कुठली पोझिशन पाहिजे, दिस शुड बी द पोझिशन. खाली ब्रिक आहे, फीट गेट्स इलेवेटेड, नी गेट्स अँग्युलेटेड, हिप गेट्स अँग्युलेटेड, बेंडिंग फॉरवर्ड पोस्चर, एल्बो रेस्ट ऑन द नीज, अँड देन यू पास अ मोशन. द अँडोरेक्टल अँगल बिकम स्ट्रेट अँड यू विल बी एबल टू पास मोशन मोर इझिली. अँड देन अ प्रॉपर बायोफीडबॅक ट्रेनिंग. ह्याच्यामध्ये काय करतो, तर दिस इज अ बलून विच वी पास इनसाइड द रेक्टम. हा बलून इन्फ्लेट करतो विथ 50 cc ऑफ वॉटर आणि पेशंटला ऍक्च्युअल मोशन पास करायला लावतो. अँड ड्युरिंग दिस ऍक्ट ऑफ पासिंग अ मोशन वी टेल द पेशंट की व्हॉट ही इज मेकिंग, व्हॉट थिंग्स इज मेकिंग रॉंग अँड हाऊ इट शुड बी करेक्टेड. सो त्याचा एक एक सेशन लास्ट फॉर 10-15 minutes, असे 4-5 सेशन दिले. माझ्याकडच्या रेकॉर्ड डेटामध्ये ऑलमोस्ट 70% ऑफ द पेशंट दे गेट रिलीफ आफ्टर डेफिकेटरी डिसऑर्डर आफ्टर दिस बायोफीडबॅक ट्रेनिंग. सो दिस इज कॉल्ड एज बायोफीडबॅक. So this is the overall, this is the last slide and I'm going to end my talk after this slide. Baras vel jhala hai, I'm almost going on for 45 minutes. So this is a flow chart diagram of how to treat constipation. So constipation patient ala tar paryanta treat the secondary causes, check, take the medication history properly, increase the fiber intake, increase the fluid intake, then go for bulk laxative or osmotic laxative. If no relief, then lubiprostan or occasional stimulants. If inadequate response, do anorectal manometry. If anorectal manometry shows defecatory disorder, go for biofeedback. If anorectal manometry shows normal transit constipation, then they may have a functional problems or IBS like symptoms, that then SSRI or some other psychological drugs may help. And if there is slow transit, then osmotic laxatives, stimulant laxatives, prucalopride like new drugs, they should be tried. So the what is the goal, aisa relieve hona chahiye jaisa bachchan sahab relieve hote hain. So this is the goal of our today's talk. Yes. So I feel that I have given enough justice to the topic of constipation. I hope you will
स्टार्ट सीइंग पेशंट्स ऑफ कॉन्स्टिपेशन डिफरेंटली फ्रॉम टुमारो ऑनवर्ड्स एंड यू गिव मी युअर फीडबैक आफ्टर 15 डेज हाउ यू फील एंड हाउ यू ट्रीट कॉन्स्टिपेशन. थैंक यू सो मच. Sir, one question is there by Dr. Sanjay Vag. Can you elaborate the pediatric constipation? Same. Lifestyle is the major hurdle or is a major cause of constipation in children. Cheese, pizza, burger, all bakery products, more of a maida. So all these things, water intake. There, these children nowadays, they are fond of cold drinks. जर तुम्ही 200 किंवा 100 ml कोल्ड ड्रिंक घेतलं तर तुम्हाला पुढे 3 तास तहान लागत नाही. सो दे रिमेन डिहायड्रेटेड. सो व्हॉट गिव प्रॉपर अटेन्शन टू द हायड्रेशन ऑफ अ चाइल्ड. गिव प्रॉपर अटेन्शन टू देअर इनटेक ऑफ फायबर्स फ्रूट्स. अवॉइड और अवॉइड गिविंग देम ऑन अ रेग्युलर बेसिस व्हीट प्रोडक्ट्स पर्टिक्युलरली बेकरी प्रोडक्ट्स अँड देन a proper regular time of defecation, that is very important. Ki roz sakali 7:30 la tela toilet la pathvaycha mhanje pathvaycha ani 10 minutacha var tela basvaycha nahi kiwa tila basvaycha nahi. 10 minute zale ki tela bahar kadaycha nahi tar ardha tas 20 minute at basun rahatat ते kaich karat nahi. So more than 10 minutes is non productive. Ma kiti vele basa kai upyog nahi hot. So this is all about lifestyle. And if with all these things the constipation is not getting relieved, then you can use polyethylene glycol. Polyethylene glycol is a good drug. Another question by Dr. Mamita Arora. Can you elaborate on constipation in Parkinson patient? Parkinsonism is a disorder of motility. So Parkinsonism patients madhe mobility is reduced. So it's one of the major important factor of not passing a motion. Then a slow transit constipation hota because their mobility is slow. Second, their intake is less. Third, most of the Parkinson's patients have depression. So all these three things, they contribute to the Parkinson's, to the constipation, and plus Parkinsonian drugs, drugs which are given for Parkinsonism, they add to the constipation. So yeah, patients na thoda walk, give attention to their water intake, make sure that they are not dehydrated, give them adequate fruits and fibers. All these things are very important. Make sure that they are not, they don't have a fecal impaction. Current here, these patients have tendency to develop a fecal impaction. And the fecal impaction is like overflow diarrhea, like spurious diarrhea. And we all say, what is it? Motion is passed. I think he has got some functional problems. Rose three pass karto mante dani antar mante ki mala constipation hota. It is because of overflow diarrhea. Ki ma overflow incontinence hota tha na. So these are the some of the factors which aggravate their constipation. Another question, how can we stop the medicines like aspirin in patient? Is it they have to take the laxative lifelong? Aspirin per se, Ecosprin of 75 milligram or 150 milligram, which we give for cardiac or hypertensive patients, that doesn't cause constipation. But if you take Disprin for your headache, or if you take Combiflam or Diclofenac for long term, say for example 2 to 3 weeks hip bone fracture झाले आहे किंवा अजून काय झाले आणि पेशंटला 4-5 दिवस डायक्लोफेनॅक खायला सांगितले पण पेशंट घेत राहतोय किंवा ऑस्टिओआर्थरायटिस ऑफ नी आहे तो ओवर द काउंटर जातो आणि डायक्लोफेनॅक किंवा कॉम्बिफ्लॅम घेऊन येतो. अशा पेशंट्स मध्ये मात्र कॉन्स्टिपेशन इज व्हेरी सिव्हिअर आणि त्यांना नंतर मग जी आय अल्सर्स पण होतात. दे डेव्हलप पी आर ब्लीडिंग ऑल्सो. इट्स व्हेरी बॅड अँड पॅथेटिक कंडिशन. सो ट्राय टू चेक वेदर द पेशंट इज ऑन अ रेग्युलर habit of taking NSAIDs. Where they inadvertently if they are taking, ask them to stop NSAIDs. So one question is from Dr. Suhas as well as Dr. Amrit Gundecha. Indian toilet or Western toilet for the patients of constipation? Both work same way. Only thing is if you are using a Western toilet, त्यांना काय वास्तुशास्त्रासारखं ते काढून इंडियन टॉयलेट बसवा असं सांगू नका. त्याच्यापेक्षा फक्त 1-6 इंचाची ब्रिक पायाखाली घ्यायला सांगा. आणि जे मी आता तुम्हाला चित्र दाखवलं होतं पेशंटला, आस्क द पेशंट टू अडॉप्ट द पोस्चर विच आय इनोवेटेड माय फिगर. दॅट इज सफिशियंट. डझंट मॅटर वेदर इट्स अ इंडियन टॉयलेट ऑर अ कमोड. कारण आता कमोड इज अ वेस्टर्न टॉयलेट वी ऑल युज. त्यामुळे आणि सेकंड प्रॉब्लेम इज ऑफ युझिंग अ इंडियन टॉयलेट इज ऑस्टिओआर्थरायटिस ऑफ नी.
जर तुम्ही बघितले तर आपल्याकडचे एल्डरली, आत्ताचं जे एल्डरली पॉप्युलेशन आहे किंवा आपले आई वडील, आपले आजी आजोबा, या सगळ्यांनी वेस्टर्न टॉयलेट फार कमी वापरलं होतं. दे युज्ड इंडियन टॉयलेट. त्यामुळे त्यांचे ऑस्टिओआर्थ्रायटिस ऑफ नीचं एक वन ऑफ द मेजर कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे. खाली बसून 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 कॉन्स्टिपेशन, आणि मग ते उठायला बसायला. हा, सो आणि अगेन जर पेशंटला नी प्रॉब्लेम्स असतील एल्डरली पेशंटना, तर इट इज नॉट पॉसिबल फॉर देम टू सीट ऑन अ इंडियन टॉयलेट. सो दे हॅव टू यूज अ वेस्टर्न टॉयलेट. तर फक्त ब्रिक खाली ठेवायला सांगायची. Another question from Dr. Chetna. If some kids passing stools on alternate day without the impact of an appetite, without hard stool, is it normal or once a daily motion is a need? Once a daily motion should be the target. But ata kay, it varies with the community, it varies with the type of food you are taking. Other certain communities, they only eat vegetarian diet. That tyanchyamadhye twice a day frequency hai. And certain community, आठवड्यातून तीन तीन चार चार वेळा नॉनव्हेज होतो, तर त्यांच्यामध्ये थ्राईस अ वीक फ्रिक्वेन्सी आहे. हे फॅमिलियल फ्रिक्वेन्सी थ्राईस अ वीक असेल तर इट इज ऍक्सेप्टेबल. पण जर घरात सगळ्यांना रोज होतीये आणि तुमच्या मुलाला अल्टरनेट डे होतीये, तर मात्र इट्स अ प्रॉब्लेमॅटिक थिंग. वन क्वेश्चन फ्रॉम डॉक्टर शिल्पा जोशी. हाऊ लॉंग इज अ बोल कॅन बी कंटिन्यूड ऑर इज इट सेफ फॉर अ लॉंग टाइम इन पोस्ट ऑफ सीआर रेक्टम पेशंट्स एपीआर डन? हाऊ लॉंग is it, sorry, how long question is, how long is a bowl can be continued? You can continue this bowl, it has got no side effects, you can continue. But is it safe for long time? Yes. In post operative CA rectum patient, no issues. Okay. But Bharat, whatever fiber supplementation you are giving, tacha agodar te parat physiological factors, hydration, water intake, fruit fiber intake, medication list sagla baga. नुसतंच हिसाब गोल आला पेशंट की हिसाब गोल घ्या आणि घरी जा असं नका करू. जस्ट चेक द लिस्ट की बाबा कुठलं कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे का त्याच्यामध्ये. सो ट्राय टू इलिमिनेट दॅट. येस येस, थँक्यू व्हेरी मच सर. अँड स्पेशल थँक्स की आज तुम्ही एवढ्या दोन मेजर सर्जरी नंतर यू इमिडिएटली जॉईन फॉर द लेक्चर. अगेन थँक्स अ लॉट. ऑलवेज प्लेजर टू कम्युनिकेट विथ यू, कारण तुमच्याकडून इंटरॅक्टिव्ह सेशन्स असतात. सो आय फील व्हेरी हॅपी अँड यु नो चार्ज्ड after talking to you all. Yes, same from our side. Our delegates are getting so really thank you very much. Thank you so much. आम्हालाही ऐकल्याशिवाय बरं वाटत नाही तुम्हाला. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू डॉक्टर मीना पारेख मॅडम फॉर मॉडरेटिंग द सेशन. And thank you all of you. Now for the vote of thanks, I proceed. I hand over to GTA Secretary Dr. Santosh Kare. Thank you, Dr. Shubhada. Thank you, Dr. Arvind Pujari sir, for such a wonderful lecture. This such a simple, apparently simple topic, you elaborate in a very scientific manner. And thank you, Dr. Vag and Dr. Vaya of Scientific Committee, Tadi Sarakali Chair, Dr. Prakash Mahajan and Dr. Praveen Dharak sir. And thank you all delegates for attending this session and taking participation. Thank you, DCC, and thank you, Dr. Meena Parekh, for moderating this session. Thank you all. I will leave. Thank you so much. Have a nice weekend. Thank you, sir. Same to you. Nice.